Dear student, then next point, difference between grazing food chain and detritus food chain. मागच्या वेळेस आपण पाहिलं, मागच्या दोन्ही व्हिडिओमध्ये ग्रेझिंग फूड चेन अँड डेटिरिटस फूड चेन यामध्ये आपल्याला कंपेअर करायचं दोन्हीचं डिफरन्स बिटवीन द फर्स्ट ग्रेझिंग फूड चेन स्टार्ट फ्रॉम ऑटोट्रॉपस. ग्रेझिंग फूड चेन जर असेल तर ते मात्र प्लांटपासून स्टार्ट होणार आहेत, म्हणून आपण त्याला म्हणणार आहोत ॲटमॉस्फिअर. प्लांट्स आर प्रोड्यूस फ्रॉम द सेल्फ फूड फॉर्मेशन, म्हणून आपण त्याला म्हणणार आहोत ऑटोट्रॉपस. मात्र डेटिरिटस फूड चेन जर असेल, सो दीज चेन्स बिंग्स फ्रॉम द डेटिरिटस मीन्स डेड बॉडी, जे या ठिकाणी डेड अँड डिकिंग ऑर्गॅनिक मॅटर असणार आहे त्याच्यावर त्यांची जी सिस्टीम चालते, म्हणून आपण त्याला म्हणणार आहोत डेटिरिटस फूड चेन. Then next is the grazing food chain. The grazing food chain, the energy is taken from sunlight as a grain plant prepare food in the presence of it. The grazing food chain जर असेल तर ते मात्र सूर्यप्रकाशाच्या सहाय्याने प्लांट हे प्रोड्यूस करतात, स्वतःच्या अन्न स्वतः तयार करतात आणि ते मात्र इतर हर्बिव्हरसला प्रोव्हाइड करण्याचं काम करणार आहेत, म्हणजे कन्झ्युमरला. इथं जर मात्र असेल तर ते मात्र काय असणार आहे, जे डेड बॉडीज असणार आहे, डेड अँड डिकिंग ऑर्गॅनिक मॅटर असणार आहे, तिथून त्यांची एनर्जी तयार होते, म्हणून आपण त्याला म्हणणार आहोत डेटिरिटस फूड चेन. मेन एनर्जी सोर्स इन रिमेन द डेटिरिटस डेड पार्ट ऑफ द बॉडीज. त्यानंतर ग्रेझिंग फूड चेन जर असेल, ग्रीन प्लॅन्ट इज द फर्स्ट टू ॲब्सॉर्ब सोलर एनर्जी. ग्रीन प्लॅन्ट जर असेल तर ते मात्र सूर्यप्रकाशात संश्लेषण करतात, ॲब्सॉर्ब करतात, फूड तयार करतात. इथं मात्र जर असेल डेटिरिटस फूड चेन, बॅक्टेरिया फंगाय आर द फर्स्ट टू ऑप्टेन एनर्जी फ्रॉम द डिकम्पोजिंग ऑर्गॅनिक मॅटर. बॅक्टेरिया, फंगाय, अल्गी किंवा काही डेड ऑर्गॅनिक मॅटर असणारे ऑर्गॅनिझम्स ते त्याला डिकम्पोज करतात आणि मायक्रो ऑर्गॅनिक मॅटर त्या ठिकाणी फॉर्मेशन करतात. ग्रेझिंग फूड चेन मायक्रोस्कोपिक ऑर्गॅनिझम्स आर इन्व्हॉल्ड. ग्रेझिंग फूड फॉर्मेशन करण्यासाठी मायक्रोस्कोपिक ऑर्गॅनिझम्स हा त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा पार्ट असणार आहे. तर या ठिकाणी मात्र डेटिरिटसमध्ये फूड चेन सबसॉईल ऑर्गॅनिझम म्हणजे काय, सॉईलमध्ये असणारे काही ऑर्गॅनिझम जर असेल ते याच्यामध्ये इन्व्हॉल्व असणार आहेत, विच कॅन आयदर इन मायक्रोस्कोपिक अँड मायक्रोस्कोपिक ऑर्गॅनिझम्स. मायक्रोस्कोपिक ऑर्गॅनिझम्स टू फॉर्मेशन फ्रॉम द सॉइल्स फॉर्म द एनर्जीज. त्यानंतर ग्रेझिंग ॲनिमल्समध्ये प्रोड्युसर इज अ लेस अमाऊंट ऑफ द एनर्जी टू ॲटमॉस्फिअर. प्रोड्युसर हे काय, लेस अमाऊंट ऑफ द एनर्जी द ॲटमॉस्फिअरमधून खूप कमी प्रमाणात त्या ठिकाणी एनर्जी घेतात आणि लार्ज अमाऊंटमध्ये त्या ठिकाणी एनर्जी हे फॉर्म करतात. सूर्यप्रकाश त्या ठिकाणी खूप सूर्यप्रकाश असेल, मात्र प्लांट्सला थोड्याच प्रमाणात त्या ठिकाणी लाईट लागतो, तेवढ्यासुद्धा त्या ठिकाणी ते अन्न तयार करू शकतात. प्रोड्युसर इज अ लार्ज अमाऊंट ऑफ द एनर्जी टू ॲटमॉस्फिअर. म्हणजे डेटिरिटस जर असेल तर याला मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागणार आहे. म्हणजे मोठमोठे ॲनिमल्स, मोठमोठे पार्ट जर असेल, डेड अँड डिकिंग ऑर्गॅनिक मॅटर ऑफ द प्लांट्स अँड ॲनिमल्स टू डिकम्पोज अँड फॉर्मेशन फ्रॉम द व्हेरी स्मॉल अमाऊंट ऑफ द न्यूट्रिएंट मायक्रोन्यूट्रिएंट्स आर फॉर्मेशन. मोठमोठे ऑर्गॅनिझम्स त्या ठिकाणी डेड होतात, डिकम्पोज्ड होतात आणि एक छोटासा पार्ट त्या ठिकाणी तयार होतो. तर या ठिकाणी मात्र खूप कमी प्रमाणामध्ये लाईट ॲब्सॉर्ब करून खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्लांट्स डेव्हलप होतात, हे मात्र ग्रेझिंग फूड चेनमध्ये. आणि डेटिरिटसमध्ये मात्र मोठमोठे ॲनिमल्स डेड होतात, तेव्हा त्या ठिकाणी कुठेतरी एक छोटे ऑर्गॅनिझम्स त्या ठिकाणी फॉर्म होत असतात. दे डू नॉट हेल्प द न्यूट्रिएंट सायकल. न्यूट्रिएंट सायकल त्या ठिकाणी डायरेक्टली त्या ठिकाणी त्यांचा पार्ट्स त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नाही आहे. देर इज अ इन्व्हॉल्व इन द न्यूट्रिएंट सायकल्स. आणि डेड ऑर्गॅनिक मॅटरमध्ये डेटिरिटस फूड चेनमध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे नायट्रेट सायकलचे, कारण की ते नायट्रेट फॉर्म करतात. आणि ग्रेझिंग फूड चेनमध्ये मायक्रोब्स किंवा न्यूट्रिएंट सायकल हे इन्व्हॉल्व नाही आहे. बट न्यूट्रिएंट्स इज अ मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट फ्रॉम द ग्रोईंग ऑफ द प्लांट मात्र ग्रो करण्यासाठी आपल्याला खूप इम्पॉर्टंट असणार आहे नायट्रोजन्स. दिस फूड चेन इज युजली लार्ज. आणि ग्रेझिंग ॲनिमल्समधले फूड चेन जर असेल खूप मोठी आहे, तर याच्यामध्ये मात्र डेटिरिटसमध्ये फूड चेन जर असेल तर ते मात्र छोटी आहे, कारण की डेड झाले का तिथंच त्यांची सायकल हे स्टॉप होते. आणि ग्रेझिंगमध्ये मात्र प्लांट्स ॲब्सॉर्ब करतात, प्लांटला हर्बिव्हरस खातात, हर्बिव्हरसला इन्सेक्ट्स, सगळं तुम्हाला माहिती असेल, इन्सेक्ट असेल किंवा त्याच्या इन्सेक्टला खाणारे अजून बर्ड्सला खाणारे परत काही ॲनिमल्स असणारे, खूप मोठी चेन असणारे. मात्र
डिटेरेटस फूड चेनमध्ये मात्र छोटे असणारे डेड अँड डिकिंग ऑर्गॅनिक मॅटरपासून ते ऑर्गॅनिझम ग्रो होतात. ते ऑर्गॅनिझम त्या ठिकाणी नायट्रेट कंटेंट जमिनीमध्ये रिलीज करतात. नायट्रोजनपासून ते प्लांट्सला प्रमोट करण्यासाठी मदत होते. आता सिग्निफिकन्स ऑफ फूड चेन. फूड चेनच्या या ठिकाणी बघा, फूड वेब ऑफ द ग्रासलँड इकोसिस्टम तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी एक ग्रास या ठिकाणी त्या ठिकाणी पाहतोय फूड वेबमध्ये रॅबिट पण खातो, माऊस पण खातो आहे, ग्रासहॉपर पण खातो आहे. पण ग्रासहॉपरला खाण्यासाठी लिझार्ड्स पण तयार आहेत, माऊसला खाण्यासाठी स्नेक तयार आहेत, माऊसला खाण्यासाठी हॉक म्हणजे त्या ठिकाणी घार वगैरे आपण जे म्हणतो मोठमोठे ॲनिमल जर असेल, बर्ड जर असेल ते सुद्धा त्या तयार असणार आहे. फूड वेब ऑफ द ग्रासलँड इकोसिस्टम्स यामध्ये आपण ग्रास, रॅबिट, ग्रासहॉपर, लिझार्ड्स, माऊस, स्नेक्स हे सगळे कुठेतरी एका ठिकाणी ते बर्ड्सपर्यंत त्या ठिकाणी पोचत असतात. त्याला आपण म्हणणार आहोत फूड वेब ग्रासलँड इकोसिस्टम्स. यामध्ये सिग्निफिकन्स ऑफ फूड चेन. फूड चेन help understand the feeding of relationship and their interaction between the organisms in any ecosystem. प्रत्येक इकोसिस्टम्सचा इंटरॅक्ट झालेले आहे त्या ठिकाणी फूड वेब. दे ऑल्सो हेल्प टू द appreciate the energy flow mechanisms to matter circulation in ecosystem and understand the movement of the toxic substance in the ecosystems. The study of food chain help us to understand the problem of मॅग्निफिकेशन्स. या ठिकाणी मात्र फूड वेबमध्ये फूड चेनमध्ये आपण पाहतो की मॅग्निफिकेशन्स होतं, म्हणजे या ठिकाणी त्यांचं सगळ्यांचं डिकम्पोज्ड होतं हळूहळू आणि वेस्ट मटेरियल असेल, ॲनिमल डंक असेल, इन्सेक्ट डंक असेल, हे सगळ्यांचे वेस्ट जर असेल तर ते मात्र याच्या मायक्रोब्स ग्रो होतात आणि मायक्रोब्समध्ये त्या अगेन सॉईलमध्ये रिलीज होतात. ते मायक्रोब्सुद्धा आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट पार्ट असणार आहे. त्यानंतर आपण फूड वेबमध्ये आपण पाहतो आहे देर आर मेनी फूड चेन्स आर इकोसिस्टम्स. सिम्पल फूड चेन व्हेरी रेअर इन नेचर. सिम्पल फूड चेन खूप रेअर आहे, मात्र या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ते मात्र कॉम्प्लेक्स फूड चेन आपण या ठिकाणी पाहायला मिळते. टू ऑब्टेन फ्रॉम मोर दॅन वन ट्रॉपिक लेवल. मोर दॅन वन ट्रॉपिक, एक नाही तर एकापेक्षा अनेक त्या ठिकाणी ट्रॉपिक लेवल त्या ठिकाणी सिस्टीम्स एकमेकांशी कनेक्ट केलेली. ओके. वन ऑर्गॅनिझम्स फ्रॉम द फूड फ्रॉम मोर दॅन वन ऑर्गॅनिझम्स ऑफ द हायर ट्रॉपिक लेवल. एका ऑर्गॅनिझम चेनपासून तर अनेक ऑर्गॅनिझमपर्यंत त्या ठिकाणी ते चेन गेलेली आहे. ओके. बर्ड, इन्सेक्ट्स, ॲनिमल्स, हर्बिवरस मे बी कन्झ्युम दॅट डिफरंट प्रेडिएटर्स, कॉर्निवर्स एट्सेट्रा. त्यानंतर आपण पुढचं पाहणार आहोत. यामध्ये बघा फूड वेव ऑफ द डायग्रॅम तुम्ही नीट या ठिकाणी पाहू शकतात. फर्स्ट ऑफ ऑल रुजबस, रॅबिट, डियर, स्क्विरल, कॅटरपिलर, फ्रॉग, स्नेक, स्पॅरिओ, हॅग, ग्रास एट्सेट्रा. ग्रासपासून कॅटरपिलर, ग्रासपासून डियर, रॅबिट, ऑल्फ हे सगळे मात्र ग्रासपासून खाणारे बरेचसे पार्ट असणार आहे. मात्र हे काही हॉर्बिवरस आहे, काही कॉर्निवरस आहे आणि पूर्ण या ठिकाणी फूड वेब तयार करणार. सो कम्प्लिटली आर कॉम्प्लेक्स इन फॉर्मेशन्स. ओके. ते मात्र पूर्ण कॉम्प्लेक्स झालेले या ठिकाणी. डिफरन्स बिटवीन द फूड चेन ऑफ द फूड वेब. आता या ठिकाणी फूड चेन आणि फूड वेबमध्ये काय डिफरन्शिएट आहे बघा. फूड चेन आणि फूड वेबमध्ये फूड चेन ही वन वे असणार आहे, तर फूड वेब ही मात्र कॉम्प्लेक्स असणार आहे. इट इज अ सिंगल लिनियर सिक्वेन्स ऑफ ऑर्गॅनिझम. फूड चेन जर असेल तर सिंगल लिनियर असणार आहे, एका पाठोपाठ एक खाणार आहेत. मात्र फूड वेब जर असेल तर ते मात्र इंटरलिंकिंग असणार आहे. हे नाही मिळालं तर तेही खाल्लं तरी चालतं. इट कंटेन द नंबर ऑफ इंटरकनेक्टेड फूड चेन. सेकंड, फूड चेन अँड ऑर्गॅनिझम्स ऑफ हायर ट्रॉपिक लेवल फीड ऑन स्पेसिफिक सिंगल टाईप ऑफ द ऑर्गॅनिझम्स ऑर लोअर ट्रॉपिक. म्हणजे वरचा ऑर्गॅनिझम जर असेल हायर, तो खालचा ऑर्गॅनिझम त्या ठिकाणी खाऊ शकतो, मात्र फक्त तो त्यालाच खाणार आहे, दुसरं ते खाऊ शकत नाहीत. म्हणजे सिंगल वे, सिंगल टाईप, स्पेसिफिक टाईप फूड आर अवेलेबल. म्हणजे तेच जर फूड असेल तरच ते जिवंत राहणार आहे, अदरवाईज ते जिवंत राहू शकत नाही. फूड वेबमध्ये जर आपण पाहिलं तर काय, ट्रॉपिक लेवल फीड अपॉन द नंबर ऑफ अल्टरनेटिव्ज. हे नाही मिळालं तर ते, उदाहरणार्थ मनुष्य जर म्हटलं तर त्याला आज व्हेजिटेरियन जर नाही मिळालं तर तो नॉनव्हेज खाऊ शकतो. नॉनव्हेजमध्ये पण तो काय खायला त्याचं नेम नाही. व्हेजिटेरियनमध्ये त्याला भरपूर अवेलेबल असणार आहे, बरेचसे व्हेजिटेबल्स, फूड, सिरियल्स, पल्सेस एट्सेट्रा. म्हणजे यांच्या फूड वेबमध्ये आपण पाहू शकतो तर अल्टरनेटिव्ह फूड आपल्याला अवेलेबल आहेत. मात्र काही काही प्लांट स्पीसीजवर डेव्हलप होणारे काही ॲनिमल जर असेल तर ते मात्र फक्त तेच फूडवर त्या ठिकाणी डिपेंड असू शकतात, दुसरे फूड त्यांना चालत नाहीत. द नेक्स्ट
द इनस्टॅबिलिटी इन्क्रीज ड्यू टू द इन्क्रीजिंग द नंबर ऑफ सेपरेट अँड कन्फाइंड फूड चेनमध्ये मात्र इंटरलिंकिंग असणारे इन्क्रीजिंग नंबर ऑफ द सेपरेट, इथे मात्र स्टॅबिलिटी इन्क्रीज ड्यू टू द प्रेझन्स ऑफ द कॉम्प्लेक्स फूड, हे मात्र कॉम्प्लेक्स असणार आहे फूड वेब, आणि फूड चेन जर असेल तर ते मात्र काय इंटरलिंकिंग असणार आहे. द नेक्स्ट, इवन इफ द वन ग्रुप ऑफ ॲन ऑर्गॅनिझम डिस्टर्ब होल चेन विल बी अफेक्टेड. फूड चेनमध्ये एक स्टेप जरी त्या ठिकाणी मिस झाली किंवा एक ऑर्गॅनिझम जरी त्यामधला डिस्टर्ब झाला तर पुढचे सगळे जे फूड असणार आहे तर ते मात्र डिस्टर्ब होऊन जातात. म्हणजे काही वेळेस ते ऑर्गॅनिझम आज लुप्त होण्याचा मार्ग असणार आहे. एक मी एक्झाम्पल म्हणून मी सांगेल, ज्याला आपण गिधाड म्हणतो, जे आज कॉर्निव्हरस आहे, म्हणजेच मृत पक्षीला ते त्या ठिकाणी खात असतात, मेलेल्या पक्ष्यांना. मात्र आज आपण पाहिलं तर त्यांना ते आज मात्र बोटावर मोजणे इतके राहिले, कारण की एंडेंजर कंडिशन्समध्ये चालले गेले आहेत. बरेचसे पक्षी त्या ठिकाणी पशुपक्षी मरतात. मात्र ते कॉर्निव्हरस आहेत, त्यांना मेलेल्या प्राण्यांचे भक्षण करणं एवढं माहिती आहे. आता मेलेले प्राणी त्या ठिकाणी आज अवेलेबल नाही आहे. मनुष्य जंगलात असणारे ॲनिमल्सला पहिलेच खाऊन जातो आहेत, म्हणजे मरूही देत नाही त्याच्या आधी खातो आहे. त्यांनाच काही मिळत नाहीत. आज आपण पाहिलं तर ते मात्र हर्बिवोरस होऊ शकत नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ त्यांना काहीतरी मिळालं ती फळं वगैरे भाजीपाला वगैरे खातील, काय प्लांट्सचे ट्विग वगैरे पानं वगैरे खातील, असे ते नाहीत. म्हणजे त्यांना मात्र अन्न भेटत नाही आहे, म्हणून ते मात्र आज एंडेंजर्ड कंडिशन्समध्ये चालले गेलेत. ओके. फूड वेब कंटेन्स न्यूमरस ट्रॉपिक लेवल ऑल्सो डिफरंट पॉप्युलेशन्स ऑफ स्पीसीज. आता या ठिकाणी आपण पाहतो यांचं पॉप्युलेशन जर असेल फूड वेबचं, हे मात्र काय डिफरंट पॉप्युलेशन्स आहे, अनेक आहेत. फूड चेन कन्सिस्ट ऑफ द ओनली 4 to 6 ट्रॉपिक लेवल ऑफ अ डिफरंट स्पीसीज. आणि फूड चेन मात्र हे 4 ते 5-6 एवढी चेन असणार आहे. मात्र फूड वेबमध्ये मात्र न्यूमरस ट्रॉपिक लेवल असणार आहे, गुंतागुंतीचे किंवा कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये असणार आहे. सिग्निफिकन्स ऑफ फूड वेब, आता याचे इम्पॉर्टंट काय असणार आहे, त्याला तर भरपूर फूड अवेलेबल असणार आहे, हे नाही मिळालं तर तेही खाऊ शकतात. म्हणून फूड वेब इज अ व्हेरी इम्पॉर्टंट अँड मेंटेनिंग द स्टॅबिलिटी ऑफ ॲन इकोसिस्टम्स. फॉर एक्झाम्पल द डिटेरेटर्स ग्रोथ अँड ग्रासेस इज कंट्रोल बाय द हर्बिवोरस. ग्रासला कंट्रोल करण्यासाठी हर्बिवोरस असणारे ॲनिमल्स कीटक असणारे. कीटक जर असेल तर ते मात्र बरेचसे हर्बिवोरस, म्हणजे उदाहरणार्थ काऊ बफेलो जर असेल तर ते मात्र व्हेजिटेरियन, म्हणजे फॉडरवर त्या ठिकाणी खाऊ शकतात. ग्रासलँड त्या ठिकाणी मेंटेन ठेवतात. वेन द वन टाईप ऑफ द हर्बिवोरस बिकम एक्सटेंड द अदर टाईप ऑफ द हर्बिवोरस इन्क्रीज द नंबर ऑफ कंट्रोल द व्हेजिटेशन्स. जर त्या ठिकाणी ते ॲनिमल्स अनकंट्रोल जर झाले, म्हणजे सपोज त्यांची संख्या खूप वाढली तर त्यांना फूड मिळणार नाही, किंवा त्यांची संख्या खूप कमी झाली तर सगळीकडे ग्रास त्या ठिकाणी डेव्हलप होताना आपण पाहू शकतो. मग ते व्हेजिटेशन मेंटेन ठेवण्यासाठी हर्बिवोरस ॲनिमल्स इज अ मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट्स. सिमिलर एक्सटेंट द वन टाईप ऑफ हर्बिवोरस ॲनिमल्स बिकम्स एक्सटेंट कॉर्निव्हरस प्रिडेटिंग ऑन दिस टाईप मे इट अनदर टाईप ऑफ द हर्बिवोरस. आणि दुसरे जर असेल तर ते मात्र खाऊ शकतात, कॉर्निव्हरस जर असेल किंवा ऑमनिव्हरस जर असेल तर ते मात्र अवेलेबल असणार त्यांना दोन्ही पदार्थ खाण्यासाठी. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, याच्यानंतरचं इकॉलॉजिकल पिरॅमिड्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू.